वेलकम टू उज्ज्वला's किचन। नमस्कार। तर चला आज आपण बनवूया घरी बनवलेल्या रव्यापासून मस्त असा शिरा। अतिशय छान शिरा होतो या रव्याचा। तर हा बघू शकता आपण, हा घरी बनवलेला रवा आहे, गव्हापासून बनवलेला। अतिशय पौष्टिक असा हा रवा असतो आणि हा पारंपरिक पद्धतीने बनवलेला आहे। जर आपल्याला याची रेसिपी बघायची असेल तर आय बटनवर क्लिक करून किंवा उज्ज्वला's किचनच्या आपल्या या चॅनलवर आपल्याला ही रेसिपी मिळेल। तर चला वेळ न घालवता आपण आता ह्या रेसिपीला सुरुवात करूया। तर हा रवा मी 1 वाटी घेतलेला आहे आणि 1 वाटी रव्यासाठी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे। गुळाची पावडर घेऊ शकता। पाणी गरम करून घ्यायचे। 1 वाटी रव्यासाठी 3 वाटी पाणी घालायचं आहे। तर आता यामध्ये पाऊण वाटी गूळ घालते। गुळाची पावडर करून घेतलेली, किंवा आवडीनुसार आपण कमी जास्त गूळ यामध्ये घालू शकता। तर आता हे गुळाचं पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं। तर आता यामध्ये मी थोडं तूप घालते। तसं पाहिलं तर या शिऱ्यासाठी सुकामेव्याची आवश्यकताही नसते, असाच चांगला लागतो। आपण यामध्ये सुकामेवा घालू शकता। तर यामध्ये मी काही काजू, बदाम आणि खारीकही घेतलेली आहे, जी हाडांसाठी उत्तम असते आणि कॅल्शियमने परिपूर्ण असलेली खारीक आपल्याला आरोग्यासाठीही महत्त्वपूर्ण ठरते त्यासाठी। तर यामध्ये मी मनुकेही घेतलेले आहे। तर थोड्या तुपावर हे मी भाजून घेणार आहे। तर थोडा परतवून झाल्यावर छान कुरकुरीत होतो हा। तर काढून घेते आता। तर आता या कढईमध्ये मी तूप न घालता हा रवा भाजते आहे। यामध्ये थोडं तूप शिल्लक आहे। तर रवा छान असा भाजून घ्यायचा, फुलेपर्यंत भाजायचा, म्हणजे हा शिरा जो आहे तो छान मोकळा मोकळा होईल। कोरडा छान फुलेपर्यंत भाजायचा आणि मग नंतर यामध्ये तूप घालायचं। तर हा रवा छान भाजून झालेला आहे। अर्धी वाटी साजूक तूप घालायचं आणि पुन्हा थोडा भाजून घ्यायचा। तर आता हा रवा छान असा भाजून झालेला आहे। मस्त कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचा। आता यामध्ये तयार करून घेतलेलं गुळाचं पाणी घालायचं। थोडं थोडं करून घालायचं। चांगलं मिक्स करून घ्यायचं पाणी घातल्यावर आणि आता यावर झाकण ठेवायचं आणि छान अशी वाफ काढून घ्यायची आपल्याला, म्हणजे यातील रवा छान शिजेल। मध्यंतरी मी एकदा झाकण काढून मिक्स करून घेतला होता। तर याप्रमाणे बघू शकता आपण, हा शिरा छान तयार झालेला आहे आणि थोडा पातळ वाटत असला आता तरी तो गार झाल्यावर खूप छान होतो आणि मस्त असं तूप सुटलेलं आहे याला, बघू शकता आपण, आणि खायलाही खूप सुंदर लागतो हा शिरा। तर आता यामध्ये थोडी वेलची पूड, सुकामेवा तळून घेतलेला